कोकणातील आंबा काजू बागायतदारांच्या प्रश्नांसाठी न्याय हक्कांच्या मागण्या घेऊन शेतकऱ्यांनी एकत्र येत आंदोलन उभं केलं. आंदोलनाचा मूळ विषय होता आंबा काजू बागायतदारांचे प्रश्न. कोकणातील हापूस उत्पादकांच्या अडचणी, नुकसान, शासनाकडून अपेक्षित मदत या मुद्द्यांसाठी शेतकरी रस्त्यावर उतरले होते. पण अचानक त्या व्यासपीठावरून जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन शेतकऱ्यांसाठी निवेदन देण्यासाठी गेलेल्या राजू शेट्टी यांच्याकडून शक्तीपीठ महामार्गाविरोधात निवेदन देण्यात आलं. मग थेट सवाल उभा राहतोय, राजू शेट्टी साहेब, तुम्ही सिंधुदुर्गात आंबा बागायतदारांसाठी आला होता की शक्तीपीठ महामार्गाच्या राजकारणासाठी? कोकणातील आंबा बागायतदारांच्या प्रश्नांसाठी आयोजित करण्यात आलेल्या आंदोलनाच्या निमित्तानं सिंधुदुर्गात आलेले माजी खासदार राजू शेट्टी आता नव्या वादात सापडले. आंबा बागायतदारांच्या वस्तुस्थितीवर आधारित तापलेल्या तव्यावर स्वतःची राजकीय पोळी भासता यावी या उद्देशानं जिल्हाधिकाऱ्यांना अचानक शक्तीपीठा महामार्गाविरोधात निवेदन देण्यात आल्यानं राजू शेट्टींनी नेतृत्व केलेलं आंदोलन शेतकऱ्यांसाठी होतं की स्वतःचा राजकीय अजेंडा पुढे करण्यासाठीच होतं, असा प्रश्न पडलाय. मी यापूर्वी सुद्धा एका रिपोर्टमध्ये राजू शेट्टी उभाटाच्या साथीनं आंबा काजू बागायतदारांच्या व्यथेची ढाल बनवून सिंधुदुर्गच्या भूमीवर राजकारण करण्यासाठी उतरत असल्याचा दावा केलेला. आज या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात निवेदन देऊन स्वतः राजू शेट्टींनीच कोकणशाहीचा हा दावा खरा ठरवलाय. ते एका हिंदी चित्रपटातील डायलॉग या ठिकाणी चपकल बसतो, म्हणून मुद्दाम तो डायलॉग सांगतोय. राजू शेट्टींचं असं तर झालं नसावं ना, कहीं पे निगाहे और कहीं पे निशाना. असो, याच विषयाची रोखोक पोलखोल करण्यासाठी घेऊन आलोय आजचा झापसा. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या झापसालमध्ये स्वागत करतो. शेतकरी नेते तथा माजी खासदार राजू शेट्टी यांच्याकडून सिंधुदुर्गात येण्यामागे कारण सांगितलं गेलं ते आंबा काजू बागायतदारांचे प्रश्न. हापूस उत्पादकांना भेडसावणाऱ्या अडचणी आणि नुकसान भरपाई, बाजारपेठ आणि शासनाकडून अपेक्षित मदत यासाठी हा लढा असल्याचं सांगितलं गेलं. पण प्रत्यक्षात आंदोलनाच्या व्यासपीठावरून वेगळाच अजेंडा पुढे रेटला गेलाय. जिल्हाधिकाऱ्यांना शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याबाबत निवेदन देण्यात आलंय. या निवेदनावर राजू शेट्टी यांच्या सोबतच उभाटा सेनेचे माजी आमदार वैभव नाईक व याच उभाटा सेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी आदींच्या सह्या आहेत. या निवेदनाची कॉपी आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहू शकताय. म्हणूनच राजू शेट्टीजी, तुमच्या बाबत थेट प्रश्न उभा राहतो, तुम्ही आंबा बागायतदारांसाठी आले होते की वेगळे राजकीय मुद्दे रेटण्यासाठी आलेला? आंबा काजू बागायतदार संकटात आहे, कुणीतरी त्यांचा आवाज बनावा या अपेक्षेनं तुमच्याकडे पाहणाऱ्या आंबा काजू बागायतदारांची तुमच्याकडून होत असलेली ही दिशाभूल तर नाहीये का? आंबा काजू बागायतदारांच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःचे राजकीय मुद्दे का रेटले जात आहेत, हाच सवाल आहे. या आंदोलनाच्या आयोजकांकडून वारंवार सांगितलं गेलेलं की हा लढा कोणत्याही राजकीय पक्षाचा नाही, मंचावर कोणत्याही पक्षाचा झेंडा असणार नाही. पण प्रत्यक्षात मंचावर राजू शेट्टी यांच्या संघटनेचा झेंडा दिसल्याचं स्पष्ट झालं. मग हा आंदोलनाचा मंच शेतकऱ्यांचा होता की संघटनेचा, हा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांना सध्या भेडसावत असलेले प्रश्न वेगळे आहेत. हवामान बदलामुळे होणारं नुकसान, उत्पादनातील घट, निर्यातीचे प्रश्न, बाजारातील अस्थिरता या सगळ्या मुद्द्यांवर ठाम भूमिका अपेक्षित असताना आतमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी गेल्यावर त्यात शक्तीपीठ महामार्ग विरोधी निवेदन का सादर केलं गेलं? आंदोलनाचं लक्ष अचानक दुसरीकडे का वळवलं गेलं? अहो, राजकीय वर्तुळात तर उघडपणे चर्चा सुरू झाली आहे आता याची. स्थानिक राजकीय नेत्यांच्या प्रभावाखाली शक्तीपीठ महामार्गाचा विषय मुद्दाम पुढे आणला गेलाय का? काहींचं म्हणणं आहे
की विरोधी पक्षातील काही नेत्यांच्या दबावामुळे हा मुद्दा आणण्यात आलाय. जर आंदोलन शेतकऱ्यांचं होतं तर त्यात शक्तीपीठ महामार्गाचा राजकीय मुद्दा का घुसवला गेला? जर मंच अपक्ष होता तर संघटनेचा झेंडा तिथं कसा आला? आणि जर हा शेतकऱ्यांचा लढा होता तर राजकारणाची ही घाई कशासाठी केली गेली? म्हणूनच आता कोकणातील बागायतदार थेट विचारतायत. आंबा काजू बागायतदारांच्या प्रश्नांवर लढा देण्यासाठी सिंधुदुर्गात आलेले राजू शेट्टी खरोखर शेतकऱ्यांसाठी लढतायत की त्यांच्या नावावरून राजकीय भूमी तयार करतायत? एक गोष्ट मात्र स्पष्ट दिसते. आंबा काजू बागायतदारांच्या आडून सिंधुदुर्गात राजकीय मैदान तयार करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप आता उघडपणे होऊ लागलाय. कोकणात अर्थात सिंधुदुर्गात आंबा काजू बागायतदारांना न्याय मिळवून देण्यासाठी आलेले राजू शेट्टी अचानक शक्तीपीठ महामार्गाच्या राजकारणात का उतरले? हा थेट सवाल आहे. सिंधुदुर्गातील अनेक बागायतदारांचं म्हणणं स्पष्ट आहे. आमच्या प्रश्नांसाठी मंच उभा केला आणि त्यावरून दुसरंच राजकारण केलं तर ते आम्हाला मान्य नाहीये. कारण आंबा काजू बागायतदारांचा लढा हा राजू शेट्टींच्या राजकीय प्रयोगासाठीचा मंच नाहीये. शेतकऱ्यांच्या वेदनांचा वापर करून राजकीय मुद्दे रेटण्याचा हा प्रयत्न. जस जसा शेतकऱ्यांना माहिती होतो तस तसं आज कोकणातील बागायतदार उत्तर मागतायत. आणि हा प्रश्न आता थेट राजू शेट्टींनाच विचारला जातो. कारण कोकणात एक गोष्ट स्पष्ट आहे. शेतकऱ्यांच्या मंचावर राजकारण चालत नाही आणि चालूही देणार नाही. राजकारणाचा मुखवटा सर्वांसमोर आणल्याशिवाय आमच्यासारखे शेतकऱ्यांचा हित जाणणारे माध्यम शांतही बसणार नाहीत. हे आजच लिहून ठेवा तुमच्या राजकारणाच्या डायरीत. शेवटाला एवढंच सांगतो, वेदनेनं व्याकुळ झालेले आंबा काजू बागायतदार कधी नव्हे ते संघटित झाले. या बागायतदारांचा वापर स्वतःची राजकीय पुळी भाजण्यासाठी करणार असाल तर तुमचा राजकीय अजेंडा आज ना उद्या सर्वांसमोर नक्की उघडा पडणार. हे सत्य सूर्यप्रकाश एवढं स्पष्ट आहे. असो, तुर्तास आजच्या जापसालमध्ये इथं स्वल्पविराम देतो. तुम्ही पुन्हा आमच्या बागायतदारांच्या खांद्यावर बंदूक ठेवण्यासाठी आणि स्वतःचं राजकारण पुढे रेटण्यासाठी कोकणात आलात की नक्कीच भेटू कोकणशाहीच्या रोखोक जापसालमध्ये. धन्यवाद.